तर नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तर आज RKP म्हणजेच राणी माहेरून परत इकडे मंचरला येणार आहे। तुम्हाला माहितच असेल राणीची डिलिव्हरी झाली होती 12 मे रोजी। तर आज रोजी राणी परत येणार आहे आणि आपली जी छोटीशी परी तिच्या स्वागतासाठी आपण काही तयारी केलेली आहे। तर ती तयारी काय केली, कशी केली हे आता मी तुम्हाला दाखवणार आहे। इथं तुम्ही बेडवरती पाहू शकता दीदीला जिथं ठेवायचं आहे तिथं मी प्रॉपर एकदम झेंडूची फुलं त्यांच्या पाकळ्या काढून व्यवस्थित असा छोटासा एक बेड तयार करून घेतलेला आहे, म्हणजे याच्यावरती आपल्याला दीदीला ठेवता येईल। आणि फुगे वगैरे फुगवून छान असे इकडे पसरवून ठेवलेले आहेत बेडवरती दीदीच्या स्वागतासाठी। तर अशा प्रकारे काहीसा हा बेड दिसत आहे। हा आपल्या घराचा मेन डोर आहे। तर दीदीला आपण इथूनच रिसीव्ह करणार आहोत। तर आणि दीदीने इथून एंट्री केली, दीदीची व्यवस्थित पूजा वगैरे करून की दीदीच्या स्वागतासाठी अशा प्रकारे आपण झेंडूच्या फुलांच्या पाकळ्यांचं एक छोटीशी पाऊलवाट तयार केलेली आहे, पाहू शकता तुम्ही। आणि इथं छान असे फुगे वगैरे फुगवून ते स्प्रेड करून ठेवलेले आहेत, म्हणजे प्रॉपर असा स्वागताचा लुक येईल। ही पाऊलवाट सरळ जात आहे दीदीला जिथं ठेवायचं आहे त्या बेडच्या दिशेने। अशा प्रकारे ही छोटीशी तयारी मी केलेली आहे घरच्या घरी। एकट्याला मला जेवढं जमलं तेवढं मी केलेलं आहे, पाहू शकता। बेड पण खूप छान दिसत आहे। मेन डोअरच्या बाहेर आपण बघूयात दीदीच्या स्वागतासाठी काय काय तयारी केलेली आहे ती। तर अशा प्रकारे मी इथं झेंडूची फुलांच्या पाकळ्या व्यवस्थित अशा काढून टाकलेल्या आहेत। तुम्हाला मी प्रॉपर लुक देतो। अशा प्रकारे झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या काढून ठेवलेल्या आहेत आणि पंत्या मध्यभागी स्वस्तिक वगैरे लावून स्वागताची तयारी चांगल्यापैकी केलेली आहे। आणि इकडे आपल्या बिझनेससाठी एक फ्लॅट घेतला होता मी रेंटवरती। तर त्या फ्लॅटला पण फ्लॅटच्या समोर पण एक छोटासा स्वस्तिक काढून झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या टाकून 2 पंत्या लावलेल्या आहेत। आता मेन डोअरमधून जेव्हा दीदी आतमध्ये येईल तेव्हा साधारणतः काहीसा असा लुक असेल। I know you told your friend you're not okay, and tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away, as you fade away. Yeah, I'm about to fade away, 'cause every time I wake up I feel like it's Monday. Something's going wrong with all the chemicals up in my brain. All of a sudden I don't look at anything the same way. Got a build up of my thoughts sitting in an ashtray. I'm sorry that I'm so inconvenient. दीदी दारात आली की तिला ओवाळण्यासाठी इथं एक छोटंसं हळदी कुंकूचं ताट, एक पंती लावलेली आहे आपण तिला ओवाळण्यासाठी। आणि ताटामध्ये छान अशी झेंडूच्या फुलांची सजावट केलेली आहे। आणि हे जे कुंकूचं पाणी आपण बनवलेलं आहे हे कुंकूचं पाणी दीदीचे पाय याच्यामध्ये डीप करून आपण या रुमालावरती दीदीच्या पायांचे ठसे घेणार आहोत जतन करून ठेवण्यासाठी। आणि जसं तुम्ही इथं पाहताय हे एक छोटंसं मापटं आपण दीदीला ओलांडून घरात येण्यासाठी तयार केलेलं आहे। तर अशी काहीशी मी दीदीच्या स्वागताची तयारी केलेली आहे। तर 150 किलोमीटरचा प्रवास करून RKP म्हणजेच राणी परत आलेली आहे आणि तिच्याबरोबर तुम्ही पाहू शकता आपली छान अशी सुंदरशी परी छोटीशी दीदी पण आलेली आहे। तर आता तिला ओवाळून आणि छोटंसं मापटं ओलांडून दीदी आता घरात येणार आहे। दीदीने छोटंसं मापटं ओलांडलेलं आहे आणि आता तिचं घरामध्ये आगमन झालेलं आहे। तर काही कारणास्तव बराचसा प्रवास करून लांबून आल्यामुळे दीदी थोडीशी थकलेली पण होती आणि थोडासा तिला हवामानातल्या बदलामुळे त्रास पण झालेला होता। तर त्या दिवशी आम्हाला पुढची शूटिंग करता आली नाही। तर ती जी शूटिंग राहिली होती ती आम्ही रक्षाबंधनच्या दिवशी जेव्हा आमची वहिनी आणि 2 पुतण्या आमच्या घरी आल्या होत्या तेव्हा ही शूटिंग आम्ही कंटिन्यू केलेली आहे।
तर इथं तुम्ही पाहू शकता दीदीच्या पायाचे ठसे उमटवण्यासाठी आपण एका छोट्याशा परातीमध्ये कुंकवाचे पाणी तयार करून घेतलेले आहे आणि फुलांच्या पाकळ्यांच्या सजावटीमध्ये त्याला ठेवलेलं आहे. थोडेसे पुढे गेलो आपण की ज्या रुमालावरती दीदीच्या पावलांचे ठसे उमटवायचे आहेत तो रुमाल पण आपण फुलाच्या पाकळ्या टाकून छान असा सजवलेला आहे. श्रावणी हाय कर हाय. तर ही आहे आमची पुतणी हाय कर ना. शाबास. आणि जी दीदीला घेऊन बसलेली आहे ती आमची वहिनी आहे. हे आहेत RKPचे सासरे, ही सासूबाई आणि ही आहे RKP. तर देवाच्या माऊलींच्या पाया पडून आता आपण आपल्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करूया. तर जसं की तुम्ही पाहू शकता इथं आमचा सगळा गोतावळा जमा झालेला आहे. आमचे पूर्ण कुटुंब इथं आहे. मोठे बंधू माझे फक्त काही कामानिमित्त बाहेर गेलेले असल्यामुळे ते येऊ शकलेले नाहीत. जी सासूबाईंजवळ उभी आहे ती माझी दुसरी पुतणी आहे. बघा इकडं. आणि आता दीदी लक्ष्मीच्या पावलांनी आपल्या घरात आलेली आहे. त्यासाठी आपण दीदीची छोटीशी पूजा करणार आहोत, म्हणजे थोडेसे ओवाळून घेणार आहोत. नाव काय ग? नको त्यांचं वेगळंच चाललंय बघा. तिला आनंद होतोय. खायला नाही त्याची लावायला आहे. ही माझी छोटी पुतणी आहे. तिचं नाव आहे कुका दीदी. खरं नाव आहे तेजू, पण आम्ही तिला कुका दीदीच म्हणतो. आणि मोठी जी पुतणी आहे तिचं नाव आहे श्रावणी. आणि आता आपण दीदीच्या चिमुकल्या पावलांचे ठसे रुमालावरती उमटून घेणार आहोत. तर त्यासाठी दीदीचे पाऊल आपण आधी कुंकवामध्ये बुडवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण दीदीच्या पावलांचे ठसे उमटून घेतलेले आहेत. आता दीदी देवाच्या पाया पडणार आहे. घ्या नाव माऊली. आणि आता जिथं आपण बेडरूम मध्ये दीदीला ठेवण्यासाठी बेडवरती थोडी सजावट केलेली होती तिथं आता आपण दीदीला घेऊन जाऊयात. माऊ इकडं बघ वर. हे बघ इकडं. माऊनं कोऑपरेट केलं बरं इकडं. आणि आता आपण थोडे थोडे करून दीदीच्या आजूबाजूला बसून फोटो काढून घेणार आहोत. Silhouettes of you are like a taunt. Never really know just what you want. With you I don't ever feel calm. I can feel the sweat inside my palms. Play with me like cats and a string. You don't understand the pain it brings. You don't ever wanna give me wings. You don't ever wanna set me free. You know I'm addicted to you, and it's twisted, you've been gifted with the evil voodoo. Got me coming back for more, even when I've been screwed. Dolls full of pins, pierce my heart straight through. I got issues in my head, I like you in my bed, but you keep me on red. Oh,
Everything is like a test. I better not text or I'll come off desperate. But if I lay down and I play dead and I stay dead, baby you'll get sick of being the monster out of my head. आता आपण फोटोशूट झाल्यावरती दीदीला पाळण्यामध्ये ठेवून तिला तिचे नाव सांगणार आहोत. बाळाचं नाव काय आहे? हे दोन राहिले ना. काय आहे बाळाचं नाव? प्रीतिका बर का? प्रीतिका. बाळाचं नाव ठेवलंय आपण प्रीतिका.